नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झालेला आहे. वेगवेगळ्या भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. जसं की पावसाळ्यात आपण बघतो शेवळाची भाजी, कोरळाची भाजी, टाकळ्याची भाजी. तशीच एक भाजी आहे जी जास्त लोकांना माहिती नसते आणि ती आहे फोडशीची भाजी. ही जी फोडशीची भाजी आहे ह्याची आपण आता भजी करणार आहोत. करूया सुरुवात. ही जी फोडशीची भाजी आहे ही तुम्ही बघू शकता. स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी आणि ही जी मुळं असतात त्यातला थोडासाच शेवटचा भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. बाकीचा हा जो पांढरा भाग आहे तो आपण घेणार आहोत. आता ही भाजी आपण जेव्हा चिरतो तेव्हा ही ह्या मुळांसकटच घ्यायची आपल्याला. थोडेसे मोठे मोठे तुकडे करतोय कारण आपल्याला त्याची भजी करायची आहे. अशा प्रकारे सगळी भाजी आपण कापून घेणार आहोत. आपली फोडशीची भाजी चिरून झालेली आहे. ही एक जुडी मी घेतली होती आणि खूप बारीक चिरलेली नाही आहे, बघू शकता. आता आपण ह्याच्यात 2 ते 3 बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, 1 टेबलस्पून मिरची पावडर. इथे आता अर्धा टीस्पून हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ. अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे भजी आपली मस्त क्रिस्पी होतील. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता 2 कप आपण ह्यात डाळीचं पीठ घालणार आहोत. मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता. आपलं भजीचं मिश्रण तयार आहे. आता आपण ह्या मिश्रणाला एक छान अशी चटकदार फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण 2 टेबलस्पून तेल घेऊया. तर याच्यात अर्धा टीस्पून ओवा घालूया, 1 टीस्पून तीळ, 1 टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून हिंग. आता ही फोडणी आपण ह्या मिश्रणात घालणार आहोत. ही फोडणी मोहन आपण जसं घालतो गरम तेलाचं त्याचंच काम करणार आहे, पण जास्त चविष्ट असणार आहे. आता हे मिक्स करायचे. हात घालायचा नाहीये, तेल गरम आहे. चमच्याने मिक्स करूया. आपली फोडणी घालून झालेली आहे. तेल एका बाजूला तापलेलं आहे. आता भजी करूया. जशी आपण कांदा भजी करतो तशीच ही भजी करायची आहे. आपली भजी मस्त झालेली आहेत. काढून घेऊया. अशा प्रकारे आपली भजी रेडी आहेत, क्रिस्पी झालेली आहेत. मी तुम्हाला नेहमीच सांगते ना की शिल्पा आहे तर सगळंच सोपं आहे. अशा प्रकारे आपली फोडशीची भजी तयार आहेत. आता तुम्ही काय करायचं आहे, फोडशीची भाजी आणायची आहे, पटकन भाजी करायची आहे. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि जर भजी नसतील करायची तर पालेभाजी सुद्धा करू शकता. ही भाजी आरोग्यासाठी खूप छान आहे. आता काय करणार आहात, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.